लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए टीवी वन इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए। सरकार मधलाच मंत्री त्या ठिकाणी त्यांची संघटना आंदोलनाच्या पावित्र्यात त्या ठिकाणी उतरते, याचा अर्थ एकतर सरकारवर विश्वास नाही किंवा सरकारकडून काम करून घ्यायचं नाही, आपल्याला तो इश्यू म्हणून त्या ठिकाणी आपलं राजकारण करायचं आहे असा स्पष्ट अर्थ होतो। छगन भुजबळ या राज्याचे एक वजनदार नेते आहेत, महत्त्वाचे वजनदार मंत्री सरकारमधले आहेत आणि ओबीसीच्या संदर्भात राज्य सरकारने जे करायला पाहिजे ते कॅबिनेटमध्ये अथवा मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून समाजाला ते देऊ शकतात, परंतु दुर्दैवाने ते होताना दिसत नाही। ओबीसींच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपलं राजकारण साधता येतंय काय अशा प्रकारचा यामागे प्रयत्न दिसतोय। आणि भुजबळांना समाजाविषयीच एवढी कदर कणव असेल तर त्यांनी सरकारला आव्हान द्यावं की ओबीसी समाजाचा हा प्रश्न राजकीय आरक्षणाचा टाईम बाऊंड सोडवला नाही तर मी माझ्या पदाचा राजीनामा देतो, भुजबळ हे धाडस दाखवतील का? नाही, मला वाटतं हे सगळे प्रश्न निरर्थक आहेत, कारण जो प्रश्न सरकारशी संबंध आहेत, ज्या सरकारचा भुजबळ एक भाग आहेत, त्यांनी त्या ठिकाणी सरकारमध्ये बसून कॅबिनेटमध्ये बसून मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्यांना मार्ग काढायला पाहिजे, परंतु या ठिकाणी सरकारशी चर्चा होत नाही, कॅबिनेटला किंवा सरकारचा निर्णय होत नाही। ज्या त्या गोष्टी रस्त्यावर बोलल्या जात आहेत आणि ज्या रस्त्यावर बोललेल्या गोष्टीकडे सरकार दुर्लक्ष करत आहे आणि त्याच्यामुळं कुठलाही ताळमेळ अशा प्रकारचा दिसत नाही। आता ओबीसींमध्ये पण नेतृत्वाची स्पर्धा लागलेली आहे, तिकडून विजय वडेट्टीवार काँग्रेसचे त्यांना वाटतं या निमित्तानं ओबीसींचा नेता मी होईन, भुजबळ साहेब तर ओबीसींसाठी पहिल्यापासून काम करतायत, अनेक इतर नेतेही त्या ठिकाणी ओबीसी समाजासाठी काम त्या ठिकाणी करू पाहतायत।